हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. फ्रेंड्स, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला आजकाल फ्रीज पाहायला मिळत असते. परंतु फ्रेंड्स, जर आपण फ्रीजमधले अन्न खात असाल तर तुम्हाला त्याविषयी किंवा विशेष जी काळजी घेणं आहे हे तुम्हाला फक्त 1% लोकांनाच माहिती आहे. तर फ्रेंड्स, जर तुमच्या घरामध्ये फ्रीज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ एक वेळ नक्की पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करते. जर फ्रीजमध्ये आपण आपल्या घरातील अन्न ठेवत असू आणि फ्रीजमधील कोणताही पदार्थ जर आपण वारंवार ठेवून खात असाल किंवा पाणी पित असाल तर हे जे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत घातकी आहे. कारण आयुर्वेदाच्या नियमानुसार शिळे अन्न पदार्थ खाऊ नयेत. आपण फ्रीजमध्ये ठेवून अन्न शिळे करून खातो. फ्रीजमधील तापमान 5 ते 6 अंश सेल्सिअस असते. आयुर्वेदाच्या नियमानुसार कोणताही पदार्थ गरम व ताजा खावा, कारण त्याला पचनास वेळ लागत नाही. 6 अंश सेल्सिअस तापमानाच्या पदार्थाला पचवण्यासाठी शरीरातील आपल्या कित्येक पटीने शक्ती खर्च होत असते. त्यामुळे शरीरातील इतर अवयवांमध्ये बिघाड होतो. तसेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या कोणत्याही अन्नपदार्थातील सूक्ष्म पोषक तत्वे कमी होतात, त्यांची पौष्टिकता कमी होते. त्याचप्रमाणे फ्रीजमधील अन्नपदार्थांना सूर्यप्रकाश व शुद्ध हवेचा स्पर्श होत नसल्याने ते आयुर्वेदाच्या नियमात विषसमान आहे. शिवाय फ्रीजमधील सुमारे 12 प्रकारचे गॅस अन्न पदार्थामध्ये समाविष्ट होतात. उदाहरणार्थ HFC, CFC, याच्या अंतर्गत CFC2, CFC3, CFC4 पासून CFC12 पर्यंत क्लोरीन, फ्लोरीन, कार्बन डायऑक्साईड वायू आपल्या शरीरासाठी हे जे गॅस आहेत ते अत्यंत धोकादायक असतात. त्यातील अनेक विषारी देखील असतात. तरी पण आपण गॅसयुक्त अन्नपदार्थ खातो पितो, त्यामुळे आपण विविध रोगांना आमंत्रण देत असतो. फ्रीजमधील पदार्थ खाल्ल्याने अथवा त्यामधील पाणी प्यायल्याने पचनसंस्था खराब होते. अग्निमांद्य, ऍसिडिटी, मलावरोध, बद्धकोष्ठता, गॅस, मूळव्याध, बवासीर, भगंदर, डायबिटीज, सांधेदुखी, हाडांचे विकार, हृदयविकार असे 70हून अधिक रोग आपल्याला फ्रीजमधील अन्न खाल्ल्यामुळे फ्रेंड्स होत असतात. तर जर तुम्हाला ही उपयुक्त आणि अत्यंत साधी सोपी जर माहिती तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओ मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.